नमस्कार, हे आहे कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह आणि आपण पाहताय आजचा वेदर रिपोर्ट। राज्यात कडक उन्हाळा जाणवू लागलाय। किनारपट्टीय भागात कमाल तापमान 37 अंशांच्या पुढे गेलंय। तापमानात सरासरीच्या तुलनेत 4.5 अंशांची वाढ झाल्यास उष्णतेची लाट समजली जाते। सांताक्रूज आणि डहाणू इथे उष्णतेची लाट आली आहे। गेल्या 2 दिवसांपासून नागपुरात अवकाळी पावसाने चांगलाच धुमाकूळ घातलाय। नागपूरच्या काही भागात चांगला तर काही भागात रिमझिम पावसाने हजेरी लावली आहे। नागपूर ग्रामीण भागामधील नारखेड, कट्टोल तालुक्यातील काही भागांमध्ये चांगला पाऊस झालाय, तर काही ठिकाणी गारपीट सुद्धा झाल्याने संत्र्यांच्या पिकांना नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय। गेल्या 2 दिवसांपासून नागपुरात कडाक्याचं ऊन तापतंय, त्यामुळे अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने वातावरणात चांगलाच बदल झाल्याने आरोग्याच्या समस्या मोठ्या प्रमाणात उद्भवताना दिसतात। वादळी पावसासह सोसाट्याच्या वाऱ्यामुळे शहरातील अनेक भागात झाडं कोसळल्याच्या घटना घडल्यात, तर तापमानाचा पारा वाढल्याने राज्यातल्या शाळांना सुट्टी देण्यात आली आहे। यंदा अल निनोच्या सक्रियतेमुळे पावसावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे। देशात 90 ते 95% म्हणजे सरासरीच्या जवळपास पाऊस होण्याची शक्यता आहे। नुकतीच हवामान विभागाने ही शक्यता व्यक्त केली आहे। हा भरोसा भारतीय महासागरीय मोसमी पावसांमुळे दिला जातोय। मात्र परदेशी एजन्सीनुसार येत्या पावसाळ्यात अल निनोची सक्रियता 80% वाढली आहे आणि इंडियन ओशन डायपोल म्हणजेच IOD चा भरोसा जरतरवर अवलंबून आहे। त्यामुळे यंदा पाऊस शेतीला दगा देईल का अशी भीती तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे। भारतीय मान्सून 2 घटकांवर अवलंबून असतो। पॅसिफिक महासागराच्या पाण्याच्या तापमानावरून अधिक पावसासाठी ला निनो आणि कमी पावसासाठी अल निनोचा प्रभाव कारणीभूत ठरतो। मात्र भारतात मान्सूनसाठी अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील तापमानाच्या घडामोडी यासाठी कारणीभूत ठरतात। याच घटकाच्या भरवशावर हवामान विभागाने अल निनोचा प्रभाव असूनही सरासरी इतक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे। त्याचबरोबर राज्यात आज सरासरी किमान 21 तर कमाल 27 अंश सेल्सिअस इतकं तापमान राहील। राजधानी मुंबईत आज किमान 27 आणि कमाल 33 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। ठाण्यात किमान 26 तर कमाल 35 अंश सेल्सिअस तापमान असेल। पालघरमध्ये किमान 26 तर कमाल 33 अंश सेल्सिअस तापमान असेल। रायगडमध्ये किमान 26 तर कमाल 34 अंश सेल्सिअस तापमान असेल। रत्नागिरीत 25 तर कमाल 33 अंश सेल्सिअस तापमान असेल। सिंधुदुर्ग जिल्ह्यात किमान 25 आणि कमाल 33 अंश सेल्सिअस तापमान असेल। त्याचबरोबर दोडामार्ग तालुक्यात किमान 23 आणि कमाल 37 अंश सेल्सिअस तापमान असेल। सावंतवाडी तालुक्यात किमान 24 ते कमाल 27 अंश सेल्सिअस तापमान असेल। वेंगुर्ल्यात किमान 26 आणि कमाल 33 अंश सेल्सिअस तापमान असेल। कुडाळात किमान 26 आणि कमाल 35 अंश सेल्सिअस तापमान असेल। मालवणात किमान 26 आणि कमाल 33 अंश सेल्सिअस तापमान असेल। देवगडात किमान 26 आणि कमाल 33 अंश सेल्सिअस तापमान असेल। कणकवलीत किमान 24 आणि कमाल 38 अंश सेल्सिअस तापमान असेल। वैभववाडीत किमान 24 आणि कमाल 38 अंश सेल्सिअस तापमान असेल। तर नजीकच्या गोवा राज्यात किमान 26 तर कमाल 33 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। अधिक माहितीसह पुन्हा भेटूया यानंतरच्या वेदर रिपोर्टमध्ये। पाहत रहा नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड कोकण साद लाईव्ह।